ऋत्विजाचं नियुक्ती केली। सोमप्रभाग म्हणजे ह्या यजमानाचा एक आणि सगळ्या गुरुजींमधला हितचिंतक किंवा जवळचा एक दुवा म्हणायला हरकत नाही। तर त्यांनी त्या सोमप्रभाग नामक ऋत्विजाला की मला अग्निष्टोम नावाचा यज्ञ करायचा आहे, तर आपण सर्व विद्वत ब्राह्मण यांच्या घरी जाऊन सर्वांना आमंत्रित करून यावे असं त्या सोमप्रभाग यांना यजमानांनी सांगितलं। त्यानंतर विधिविधानाच्या परंपरेनुसार त्या सोमप्रभागांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्या ऋत्विजांचं वरण किंवा त्यांना आमंत्रण द्यायचं असतं। परंतु कालाच्या ओघाप्रमाणे आता सर्व ऋत्विज किंवा सर्व विद्वान ब्राह्मण लोक हे इथंच येऊन त्यांनाच आमंत्रण दिलं जातं। याला ब्राह्मण वरण किंवा ब्राह्मणांना आमंत्रण देणं इत्यादी म्हणतात। ह्या यज्ञामध्ये एकूण कार्य करणारे 16 ऋत्विज आणि त्यांच्या मदतनीस असणारे असे काही 5-6 जण आणि चमसाध्वर्यू हे शेवटच्या दिवशी 10 ऋत्विज अशांचं सर्वांचं या यज्ञामध्ये संमिलित असतं। त्यानंतर आलेल्या ऋत्विजांना मधुपर्क देऊन म्हणजे त्यांची पूजा करून त्यांना वस्त्रपात्र इत्यादी देऊन त्यांचा यज्ञाकरता आले म्हणून सत्कार केला। मधुपर्क पूजनानंतर अग्निस्थापना झालेली असते। ते अग्नी जी इकडच्या मागच्या कुंडात जे घरात अग्नी स्थापन झालेले आहेत सोहताजींच्या, ते यज्ञशाळेत आणले जातात। त्यांना अग्निप्रणयन किंवा अग्नीचं ह्या प्रागवंश मंडपामध्ये येणं हे आजच्या कामाचं पहिलं यज्ञाची सुरुवात इथनं होते। प्रागवंश मंडप ही यज्ञाची पहिली वेदी, जिथून हा यज्ञ सुरुवात झाला त्याला प्रागवंश, वंश म्हणजे बांबू, मराठीमध्ये बांबू असं म्हणतात वंशाला। म्हणून पूर्वेकडे त्याचे टोक असणारा असं म्हणून इथे समोर मध्यभागी बरोबर आपल्याला एक बांबू बांधलेला दिसतोय पहिल्या मंडपामध्ये, म्हणून ह्याला प्रागवंश, पूर्वेकडे टोक असलेला असा बांबू बांधलेला आहे। ह्याला देवतांचं यज्ञ करण्याकरता जी भूमी तयार केलेली आहे ह्याला प्रागवंश मंडप असे म्हणतात। ही भूमी अध्वर्यूंनी सांगितल्याप्रमाणे 16 हातांची ही भूमी तयार केली जाते। त्याच्यामध्ये गार्हपत्य, दक्षिणाग्नी, आहवनीय अशा 3 अग्नींची स्थापना होऊन ह्या यज्ञाकरता सुरुवात होते। त्यापूर्वी प्रवर्ग संभरण, उद्या जो एक प्रवर्ग विधी संपन्न होणार आहे त्याच्याकरता पात्रांची निर्मिती ही खरी करायची असते। परंतु पात्राची निर्मिती करून ती पात्र भट्टीमध्ये लावून, मातीची पात्र असतात ही सर्व पात्र भट्टीमध्ये लावून करायचं झालं तर ह्याला काळ खूप जातो। म्हणून हे सर्वच पहिल्यांदा सिद्ध करून इथे फक्त त्याचे मंत्रवत संस्कार इथे आम्ही इथं तयार करतो आहे अशी संकल्पना करून त्याचे सगळे विधिविधान केले। त्याकरता आपल्याला हे सर्व आणण्याकरता एक अश्वाची म्हणजे घोड्याची फारच आवश्यकता असते। गाईचं दूध, बकरीचं दूध, शेळीचं दूध ह्यासुद्धा उपयुक्त पदार्थांची यामध्ये प्रवर्ग संभरण म्हणजे प्रवर्ग्याकरता लागणाऱ्या पात्रांची किंवा त्या आयुधांची सिद्धता करणे किंवा पूर्तता करणे ह्याला प्रवर्ग संभरण असे म्हणतात। त्याच्यानंतर आत्ता जो यज्ञ पार पडला ह्याला दीक्षिणीयेष्टी असं म्हणतात। यजमानाला दीक्षा देण्याचं काम हे दुपारच्या सत्रात आहे। दीक्षा म्हणजे कुठल्याही व्रताचं किंवा कुठल्याही यज्ञाचं एक प्रकारचं बंधन घेणं किंवा त्याप्रमाणे अनुसंधानाने त्या यज्ञामध्ये एकत्रित राहणं ह्याला दीक्षाविधी असं म्हणतात। आपण कोणाकडनं गुरुमंत्र घेतो किंवा काही घेतो त्यालाही दीक्षा मिळाली असा आपण सर्वत्र उल्लेखत असतो। तसंच ही यज्ञाची दीक्षा त्या यजमानाला दिली जाते। तो स्वतः पहिल्यापासून दीक्षितच आहे। अग्निहोत्राचा अखंडपणे अव्याहतपणे तो सेवा करत असताना तो दीक्षित ह्या संज्ञेने संबोधित होतो। कधी तो ज्यावेळेस सोमयज्ञाची दीक्षा घेतो म्हणजे ह्या सोमयज्ञाचं व्रत स्वीकार करतो त्या दिवशी त्याला दीक्षित ही पदवी त्याला प्राप्त होते। सोमयज्ञ हा म्हणजे सोम नावाच्या सोम वनस्पतीच्या हवनाचा प्रधान भाग असल्याकारणाने ह्या यज्ञाला सोमयाग असं म्हणलेलं आहे।
ह्या यज्ञाची प्रधान देवता अग्नी अशी असून अंगदेवता त्याला अनेक आहेत. आत्तापर्यंत दीक्षिणी एष्टीपर्यंत आपण येऊन थांबलेलो आहे. प्रागवंश मंडपाची निर्मिती आत्तापर्यंत झाली आहे. आता याच्यानंतरचा भाग इथे आत्ता यजमानांना बाहेर बसून त्यांना आता केश श्मश्रू आणि नख यांचं वपन म्हणजे केस त्यांना परत आता व्रतात राहण्याकरता म्हणून केसांचं त्यांना त्याग करायचा आहे. केस काढून टाकायचे आहेत त्यांना. नख इत्यादी सर्व काढून टाकून त्यांना दीक्षा हा विधी घ्यायचा आहे. याकरता केलेला यज्ञ याला म्हणतात दीक्षिणी एष्टी. आत्ता आपण ही दीक्षिणी एष्टी करून आपण इथे थांबलो आहे. आता दुपारच्या सत्रामध्ये आपण लवकरच या यज्ञशाळेमध्ये यज्ञनारायणाचा आशीर्वाद घेण्याकरता सर्वजण जमूयात. यज्ञनारायण महाराज की जय.